नमस्कार मंडळी, मी अंकिता स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल पटाचारास फूड अँड ट्रॅव्हलमध्ये. तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत चमचमीत, चटपटीत आणि तर्रीदार असा मटन खिमा. बरं, हा खिमा तुम्ही सकाळच्या नाश्त्याला खा, दुपारच्या जेवणाला खा, अगदीच रात्रीच्या जेवणालाही खा, कधीही खा. खिमा हा सगळ्यांचाच फेवरेट असतो. चला तर मग सुरुवात करूया वेळ वाया न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला. आणि खिमा हा पावासोबतच खाल्ला जातो, त्यामुळे तर्रीदार असा खिमा खाण्यासाठी छान मसालेदार पावसुद्धा मी बनवणार आहे. तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी अर्धा किलो मटन खिमा घेतला आहे. तर खिमा स्वच्छ धुवून मी जाळीवर 15 मिनटं पाणी निथळून जाण्यासाठी ठेवला होता. तर बऱ्यापैकी ह्या खिम्यातलं पाणी निथळून गेलं आहे, पण अगदीच मी खिमा कोरडा ठेवला नाही आहे. तर बघू शकता तुम्ही, मॉइश्चर अजूनही आहे. तर या खिम्यासोबत मी असे 3 अगदी कोवळ्या हड्डीचे मटणाचे पीसेस ठेवले आहेत. मटणाच्या पीसेसने खिम्याच्या रस्स्याला किंवा खिम्याला अगदी छान टेस्ट येते. त्यामुळे खिमा करताना न विसरता मटणाचे हड्डीचे तुकडे तुम्ही खिम्यामध्ये शिजवण्यासाठी ठेवा. तर आता सुरुवात करूयात खिमा मॅरिनेट करायला आणि पाहूयात कोणते मसाले लागतात ते. तर इथे मी 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घेतली आहे, अर्धा चमचा हळद घेतली आहे, 1 चमचा लाल तिखट घेतला आहे, त्यानंतर 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे, त्यानंतर 1 चमचा गरम मसाला पावडर घेतली आहे, इथे 1.5 चमचा धणे पावडर घेतली आहे आणि चवीप्रमाणे मीठ घेतलं आहे. आता सगळे मसाले खिम्यामध्ये मिक्स करूयात आणि अगदी व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. पण त्याआधी अजून काही इन्ग्रेडियंट्स घालायचे आहेत, ते बघून घेऊयात. तर आता मी घेतलेल्या खिम्यामध्ये फॅट कंटेंट अजिबात नाही आहे, म्हणजेच चरबी नाही आहे. तर त्यामुळे इथे मी 1 चमचा तेल खिम्यामध्ये मिक्स करते. जर तुमच्याकडे चरबी अवेलेबल असेल तर तुम्ही या जागी तेलाऐवजी चरबीचाही वापर करू शकता, म्हणजेच खिमा बारीक करताना चरबीही बारीक करून घेऊ शकता. त्यामुळे खिम्याला अजून जास्त चांगली चव येईल. आता घालूयात 1 चमचा भरून आलं लसूण पेस्ट आणि अर्धा कप दही. त्यानंतर घालूयात स्वच्छ धुवून चिरलेली अशी मुठभर कोथिंबीर. कोथिंबीर जरा जास्तच वापरा, त्यामुळे मॅरिनेशनला अगदी सुंदर सुगंध येईल. आता स्वच्छ धुतलेल्या हातांनी या खिम्यामध्ये सगळे मसाले, आले लसूण पेस्ट, दही, कोथिंबीर अगदी व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. तर अशा प्रकारे खिमा आपण व्यवस्थित मसाल्यांमध्ये एकजीव करून घेतला आहे. कमीत कमी अर्धा तास खिमा आपण मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत. अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ जर तुम्ही मॅरिनेट करत असाल तर तो फ्रीजमध्ये ठेवा. तर इथे सांगायलाच विसरले की घेतलेल्या प्रत्येक पावडर मसाल्याचं माप हे मी आपल्या घरातल्या रोजच्याच वापरातल्या चमच्याने घेतलं आहे. तर इथे मी आधीच तापत ठेवलेल्या मंद आचेवर जाड बॉटमच्या पातेल्यामध्ये 2.5 पळ्या तेल घालत आहे. तर्रीदार खिमा बनवत आहोत, त्यामुळे तेलाचं प्रमाण थोडंसं जास्तच घ्यायचं आहे. तर आता तेल तापल्यावर आपण यामध्ये घालूयात 4 ते 5 लवंगा, 1 इंच दालचिनी असं तुकडे करून, 3 हिरव्या वेलची आणि 5-7 काळे मिरे आणि त्यानंतर घालूयात फक्त 1 काळी अशी मसाला वेलची आणि 4 तेजपत्त्याची पानं. खडे गरम मसाले एक 10-12 सेकंदासाठी तेलात परतून घेऊयात आणि त्यानंतर इथे मी 4 मध्यम आकाराचे असे बारीक चिरलेले कांदे तेलात घालत आहे. बरं, हे कांदे मी चाकूने न कापता चॉपरमध्ये बारीक चिरून घेतले आहेत. तर आपल्याला अशाच प्रकारे एकदम बारीक चिरलेले कांदे खिमा बनवण्यासाठी लागणार आहेत. अगदी लो टू मीडियम आचेवर आपल्याला हे कांदे ब्राऊन रंगावर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात जास्त मेहनत आपल्याला हे कांदे परतून घेण्यासाठीच लागणार आहे. तर कांदे ब्राऊन रंगावर परतण्यासाठी जवळजवळ 15 ते 20 मिनटं आपल्याला लागणार आहेत. तर आता कांद्याची कुकिंग प्रोसेस वाढवण्यासाठी त्यामध्ये घालूया 1 चमचाभर मीठ आणि पुन्हा व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. तर आता कांदे आपल्याला लो टू मीडियम आचेवरच परतून घ्यायचे आहेत.
पण अगदी जर तुम्हाला वाटत असेल की कांदे करपत आहेत तर आच एकदम मंद ठेवू शकता. तर अशा प्रकारे सतत कांदा परतून घेतल्यानंतर 10 मिनिटांनी कांदा पिंक रंगावर आला आहे, म्हणजेच गुलाबी रंगावर आला आहे आणि असा ट्रान्सल्युसंट म्हणजेच पारदर्शक झाला आहे, मऊ झाला आहे. तर आता अजून आपल्याला एक 10 ते 12 मिनटं कांदा ब्राऊन रंगावर येईपर्यंत अशा प्रकारे सतत हलवत परतून घ्यायचा आहे. तर हे पहा, इकडे बरोबर 10 मिनिटांनी म्हणजे टोटल 20 मिनिटांनी कांद्याचा असा ब्राऊन रंग तयार झाला आहे. बघू शकता तुम्ही, कांद्याने व्यवस्थित ब्राऊन रंग घेतला आहे. तर आपल्याला या कांद्याची कन्सिस्टन्सी जराशी पातळ हवी आहे. या स्टेजला कांदा करपण्याचाही धोका आहे, त्यामुळे कांद्यामध्ये आपण अगदी गरम असं पाव कप पाणी घालूयात की ज्याने कांद्याची कन्सिस्टन्सी अगदी पातळ आणि स्मूथ होईल आणि कांदा अजून पटापट नरम होण्यास मदत होईल. बेसिकली आपल्याला काय हवं आहे, कांदा आपल्याला ब्राऊन रंगावर हवा आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी अगदी स्मूथ हवी आहे, पण कांदा करपलेला नको आहे. त्यामुळे आपण कांदा ब्राऊन रंगावर आल्यावर त्यामध्ये अर्धा कप पाणी टाकलं की जेणेकरून कांदा स्मूथ मऊसूद होईल. तर अजून 2 ते 3 मिनटं कांदा आपण परतून घेऊयात अगदी मंद आचेवर. थोडीशी मेहनत आहे पण रिझल्ट एक नंबर येईल. तर बघू शकता तुम्ही, पुढच्या 2 ते 3 मिनिटातच कांदा मला जितका ब्राऊन रंगावर हवा होता त्या रंगावर तो आला आहे. तर कांदा या रंगावर आणेपर्यंत मला टोटल 22 ते 23 मिनिटे लागली आहेत. तर आता घालूयात काही पावडर मसाले. तर 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा लाल कश्मीरी पावडर आणि 1 चमचा गरम मसाला पावडर. आता हे सगळे पावडर मसाले कांद्यामध्ये एकजीव करून घेऊयात. फोडणीला चांगला सुगंध येण्यासाठी घालूयात थोडीशी चिरलेली कोथिंबीर आणि पुन्हा एकजीव करून घेऊयात. आता घातलेले पावडर मसाले करपू नयेत म्हणून 1 कप गरम पाणी पुन्हा घालूयात आणि पुन्हा एकजीव करून घेऊयात. फक्त 2 ते 3 मिनिटासाठी आता आपण हा मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांद्यामधलं पाणी देखील आता आटलं आहे आणि कांद्याने व्यवस्थित बाजूने तेलही सोडलं आहे. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित तेल सुटलं आहे. तर आता या स्टेजला आपल्याला ॲड करायचा आहे आपला मॅरिनेट केलेला खिमा. आता 3 ते 4 मिनिटे खिमा आपण व्यवस्थित या कांद्याच्या मसाल्यामध्ये परतून घेऊयात. खिम्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला खिमा परतून घ्यायचा आहे. अजिबात पाणी घालायचं नाही आहे. फक्त या कांद्याच्या मसाल्यामध्येच आपल्याला खिमा 3-4 मिनिटे परतून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे 3 ते 4 मिनिटातच आपला खिमा व्यवस्थित परतून झाला आहे. आता 5 ते 7 मिनिटासाठी खिमा आपण असा उघड्यावरच शिजवणार आहोत. त्यावर झाकण ठेवायचं नाही आहे किंवा त्यामध्ये पाणीही घालायचं नाही आहे. खिम्याला स्वतःचंच पाणी सुटेल, कारण त्यामध्ये आपण दह्याचाही वापर केला आहे. म्हणून असा अधूनमधून ढवळत 5-7 मिनिटे आपण खिमा उघड्यावरच शिजवणार आहोत. तर बघू शकता तुम्ही, 5 ते 7 मिनिटाचंच असं उघड्यावर शिजवल्यावर खिम्याला स्वतःचं पाणी सुटलं आहे. तर आता पुन्हा एकदा व्यवस्थित ढवळून घेऊयात आणि त्यावर झाकण ठेवून आणि झाकणावर थोडंसं पाणी घालून आपण हा खिमा स्वतःच्याच पाण्यामध्ये शिजू देणार आहोत. तर 5 मिनिटे झाली आहेत. तर बघूया खिमा आपला कितपत शिजला आहे ते. तर झाकण उघडून बघूयात. तर बघू शकता तुम्ही, खिम्याला किती छान असं स्वतःचंच पाणी सुटलं आहे. जर तुम्हाला लक्षात असेल तर आपण खिम्यामध्ये पाणी अजिबात घातलं नाही आहे. हे खिम्याला त्याचं स्वतःचं सुटलेलं पाणी आहे.
ह्या त्याच्या स्वतःच्या सुटलेल्या पाण्यामध्ये जेव्हा कुठलाही मांसाहारी पदार्थ आपण शिजवतो तेव्हा त्याच्या चवीमध्ये भर पडते. त्यामुळे स्टार्टिंगला कुठलाही मांसाहारी पदार्थ शिजवताना आधी तो स्वतःच्याच पाण्यात शिजवून घ्यावा, मग त्यामध्ये नेहमी गरम पाण्याचा वापर करावा. तर आता ताटातलं गरम पाणी आपण खिम्यामध्ये टाकूयात आणि पुन्हा झाकण ठेवून ताटामध्ये पुन्हा थोडंसं पाणी ठेवूयात आणि 5 मिनिटांनी पुन्हा एकदा खिम्याची परिस्थिती आपण चेक करूयात की खिमा आपला कितपत शिजला आहे ते. 5 मिनिटे झाली आहेत, तर बघूया खिम्याची काय परिस्थिती आहे. तर खिम्याला स्वतःचंही पाणी सुटलं आहे आणि आपण मगाशी जे पाणी घातलं होतं त्यामुळे खिमा अगदी रसरशीत झाला आहे. आता पुन्हा एकजीव करून घेऊयात आणि ताटातलं गरम पाणी पुन्हा खिम्यामध्ये जवळजवळ 10 मिनिटे झाकण ठेवून आणि झाकणात पाणी ठेवून आपण खिमा शिजवून घेतला आहे. आता ज्या बॉलमध्ये मी खिमा मॅरिनेट करून ठेवला होता ना, त्या बॉलमध्ये पण थोडंसं पाणी घालते, कारण खिम्याला मॅरिनेट केलेला बराच मसाला भांड्याला त्या बाउलला लागला आहे. तर त्यामुळे त्यात पाणी घालून मी ते पाणी खिम्यामध्ये मिक्स करते. तर पुन्हा एकदा खिमा एकजीव करून घेऊयात. आता ह्या कन्सिस्टन्सीपेक्षा थोडा जास्त पातळ मला खिमा हवा आहे, कारण तो पावाबरोबर खायला छान लागतो. तर त्यामुळे आता आपण ह्यात घालूयात 1 ग्लास गरम पाणी आणि कंपल्सरी गरम पाणीच घाला, थंड पाणी घालू नका. पाणी घातल्यानंतर पुन्हा एकजीव करूयात आणि फक्त 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवून शिजू देऊयात. पण यावेळी आता झाकणावर पाणी घालायचं नाही आहे. तर 2 मिनिटे झाली आहेत, झाकण उघडून बघूयात. तर वाव, बघू शकता तुम्ही आपल्या खिम्याला किती छान तर्री सुटली आहे. हे पहा, चमच्याने दाखवते. अशा प्रकारे छान अशी खिम्याला तर्री सुटली आहे. तर असा तर्री सुटलेला खिमा पावाबरोबर खाण्यासाठी जाम भारी मजा येते. तर आता व्यवस्थित स्टर करूयात आणि आता खिम्याची मला इतकीच कन्सिस्टन्सी हवी आहे. यापेक्षा पातळ नको किंवा ह्यापेक्षा घट्टही नको, कारण तो थंड झाला तर अजून पाणी शोषून घेतो आणि तो तसाही घट्ट होतो. त्यामुळे यापेक्षा जास्त खिमा घट्ट नसावा. तर आता 1 चमचा कसुरी मेथी मी अशा प्रकारे हाताने चोळून खिम्यामध्ये घालते आहे आणि 1 चमचा लिंबाचा रस मी खिम्यामध्ये ॲड करते आहे. त्यामुळे खिम्याला छानशी अशी चटपटीत चव येईल. तर आता व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. तर आता मसाले तर आपण अगदी व्यवस्थित घातले आहेत, पण एकदा फक्त मीठ चेक करूयात. तर इथे मला मीठ थोडंसं कमी लागलं, म्हणून मी 1 चमचा मीठ अजून ॲड केलं. आता पुन्हा मीठ घातल्यावर खिमा एकजीव करून घेऊयात आणि त्यामध्ये घालूयात 3 उभ्या चिरलेल्या अशा हिरव्या मिरच्या आणि घालूयात भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. व्यवस्थित एकजीव करून घेऊयात आणि असा गरमागरम तर्रीदार झणझणीत आणि चटपटीत आपला मटन खिमा तयार झाला आहे. तर तो पटकन गरम गरम आपण सर्व करायला घेऊयात. आणि हो, असा झणझणीत तर्रीदार चटपटीत जर मटन खिमा असेल तर पाव पण तसाच असला पाहिजे, हो की नाही. तर आता खिमा कसाही असो, पाव तर सुकाच खाल्ला जातो त्याबरोबर, पण माझ्या स्टाईलमध्ये आज तुम्हाला मी मसालेदार पाव भाजायला शिकवते. चला तर मग सुरुवात करूयात पाव भाजून घ्यायला. तर त्यासाठी आधी खिम्यावर जमलेली तर्री मी एका छोट्या वाटीत काढून घेतली आहे. आता हीच तर्री आपण मंद आचेवर तापलेल्या तव्यामध्ये 1 चमचा घालूयात आणि 1 चमचा वितळलेलं बटर घालूयात. व्यवस्थित एकजीव करून घेऊयात आणि मधून चिरलेले पाव आपण ह्या तर्रीमध्ये आणि बटरमध्ये व्यवस्थित आतून बाहेरून असे घोळवून घेऊयात. ही प्रोसेस जमेल तितकी सावकाश करा, कारण तर्री बटर दोन्हीही अगदी गरम आहेत. म्हणून अशा प्रकारे पाव तर्रीमध्ये आणि बटरमध्ये घोळवताना अगदी काळजीपूर्वक घोळवून घ्या, नाहीतर चटका लागण्याची शक्यता आहे. तर आता मसालेदार पाव रेडी झाले आहेत. तर पटकन आपण खिमा पाव सर्व करायला घेऊयात.
तर मंडळी, संडे स्पेशल मटन खिम्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा अशा छान छान रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय.